नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी. रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बऱ्याचदा काय होतं, चिकन मटण आपण नेहमी एकाच प्रकारे बनवतो. तर त्याच प्रकारे बनवून घरातले सगळे कंटाळा करतात खायचा आणि बाहेर हॉटेलवर जायचं म्हणतात. तर आज आपण एकदम हटके प्रकारे चिकन बनवणार आहोत, जे खाल्ल्यानंतरनं तुमच्या घरातील परत कधीही हॉटेलवर जायचं नाव घेणार नाहीत आणि सेम पद्धतीने पुन्हा पुन्हा तुम्हाला बनवायला होतील असा जबरदस्त चवीचा चिकन मसाला आपण पाट्यावर वाटून चुलीवर बनवणार आहोत. चला तर मग उशीर न करता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हटके स्टाईल चिकन मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कांदा भाजायला टाकायचा आहे. या ठिकाणी मी मीडियम आकाराचे 2 कांदे कापून घेतलेत. तर या ठिकाणी कांदा भाजतोय तोपर्यंत आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. त्याचसोबत 1 चमचा हळद, 1.5 चमचा मीठ आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट. तर हे सगळं आपण एकजीव करून मस्त चिकनला सगळे हळद मीठ लावून घेऊया. तर मस्त आपण हळद मीठ दही आलं लसूण पेस्ट चिकनला चोळून घेतली. तर कांदा भाजेपर्यंत एक 7 ते 8 मिनिटं आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. चुलीला जाळ भरपूर आहे, त्याच्यामुळे आपला 4 ते 5 मिनिटामध्ये हलकासा कांदा भाजलेला आहे. कारण कांदा आपल्याला जास्त काळा नाही करायचा. तर या ठिकाणी मी कांदा पाट्यावरती काढून घेते. तर कांदा आपण पाट्यावरती काढून घेतलाय आणि या ठिकाणी मी चुलीवरती पातेलं ठेवलंय. तर पातेल्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकताय जाळ आपला भरपूर आहे. तर तेल आपलं गरम झालंय. तर तेलामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर 2-3 मिरे, 2-3 लवंग, 2 काळी विलायची, त्याचसोबत तमालपत्र. खडे मसाले 2 मिनिटं परतले की बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला चांगला लालसर रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मस्त कांद्याचा कलर बदललाय, कांदा आपला लालसर झालेला आहे. तर आता आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचंय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आपण हळद मीठ भरपूर वापरलंय, त्याच्यामुळे 10 मिनिटांमध्ये मस्त पाणी सुटलेलं आहे चिकनला. चिकन चांगलं हलवून घेऊया. आणि ज्यावेळेस पण आपण चिकन किंवा मटण शिजवताना खडे मसाले घालतो, त्यावेळेस एकदम अप्रतिम खडे मसाल्यांची चव उतरते. कारण जवळपास 15 ते 20 मिनिटं लागतात चिकन शिजायला. तोपर्यंत खडे मसाले पण छान उकळतात आणि एकदम छान चव येते. मस्त हलवून घेतलंय आपण. तर या ठिकाणी आपल्याला झाकण ठेवायचंय आणि झाकणावरती पाणी ठेवायचं, म्हणजे पाणी आपलं पटकन गरम होतं. आणि हे गरम पाणी आपण चिकनला घातलं की चिकन पण पटकन शिजतं. तर पाट्यावरती भाजून घेतलेला कांदा घेतलाय आपण, त्याचसोबत आल्याचा तुकडा, 2 लसणाचे कांदे सोलून घेतलेत, त्याचसोबत अर्धा नारळ खिसून घेतलाय जेणेकरून वाटला पटकन जाईल, 4 ते 5 हिरव्या मिरच्या,
कोथिंबीर आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. तर हे वाटण आपल्याला बारीक काढून घ्यायचंय मिक्सर सारखं. या प्रकारे वाटण केल्यानंतर ना एकदम मस्त चव येते चिकन मसाल्याला. हेच वाटण तुम्ही मिक्सरवर पण झटपट 2 मिनिटांमध्ये काढू शकता. तर मी या ठिकाणी पाट्यावर वाटते, त्याच्यामुळे मला एक 3 ते 4 मिनिटं लागतील. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर रानातलं किचन या आपल्या चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेल्या गावरान रेसिपीज पाहायला भेटतील. एक 3 ते 4 मिनिटांमध्ये या ठिकाणी आपलं वाटण तयार होत आलंय. आणि त्याचसोबत आपण पातेल्यावरती झाकणामध्ये पाणी ठेवलेलं, तर ते पाणी गरम झालंय. तर ते पाणी आपल्याला पातेल्यामध्ये घालून घ्यायचंय. हळद मिठाचा वापर जास्त केल्यामुळं तुम्ही बघू शकताय आत्ताच एवढं प्रतिम दिसतंय. तर या ठिकाणी आपण झाकणामधलं गरम पाणी घातल्यानंतर ना ह्या एवढ्या पाण्यामध्येच आपण चिकन शिजवून घेणार आहेत. तर परत झाकण ठेवूया. तर पाणी घातल्यानंतर ना झाकण ठेवून आपल्याला पूर्णपणे चिकन शिजवून घ्यायचंय. चिकन शक्यतो कधीही गाळ शिजवायचं, म्हणजे एकदम छान लागतं. जेवढं गाळ चिकन शिजल तेवढं मटनला सुद्धा भारी पडतं. तर छान एक 3 ते 4 मिनिटांमध्ये मस्त मिक्सर सारखं बारीक झालंय. तर या ठिकाणी मी ताटामध्ये काढून घेते. जवळपास 10 मिनिटं झालेत आपले चिकन शिजायला ठेवले आपण. तर आपण चेक करूया चिकन शिजलंय का. मस्त पिवळ्या सूपचा वास सुटलेला आहे. तर या ठिकाणी आपण थोडंसं गार पाणी घालूया, म्हणजे हाताला भाजणार नाही. एकदम छान तुटला हाताने, मस्त गाळ शिजलेलं आहे. तर लगेचच आपण चिकन मसाला बनवायला घेऊया. तर या ठिकाणी आता आपण पातेलं उतरून चिकन मसाला बनवण्यासाठी कढई ठेवून घ्यायची. तर कढईमध्ये चिकन मसाला बनवण्यासाठी तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झालंय. तर तेलामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला लाल काश्मीरी मिरची पावडर घालायची. त्याचसोबत पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण, तर आपण वाटणामध्ये ओला नारळ वापरलाय, त्याच्यामुळं वाटण आपल्याला एक 7 ते 8 मिनिटं पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचंय. तर या ठिकाणी आपण वाटणामध्ये मसाले घालून घेऊया. तर 1 चमचा धना पावडर, त्याचसोबत अर्धा चमचा गरम मसाला. तर या ठिकाणी मी 1 चमचा मटन मसाला घेतलाय. तर हा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिकन मसाला सुद्धा वापरू शकता. घरगुती काळं तिखट 1 चमचा. तर मसाले घातल्यानंतर ना वाटणामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचे. तर वाटण आपलं कोरडं कोरडं आहे, तर तुम्ही बघू शकताय खाली लागतंय. तर या ठिकाणी आपल्याला पिवळं सूप घालून घ्यायचंय 1 ते 2 चमचे, जेणेकरून आपलं वाटण खाली लागणार नाही आणि तेल छान प्रकारे सुटल. सोबत आपल्याला पाटा धुवून घेतलेलं पाणी घालून घ्यायचंय, कारण मसाले भरपूर लागतात पाट्याला. तर हे वाटण आपण आता पूर्ण पाणी आटेपर्यंत 7 ते 8 मिनिटं परतून घेणार आहेत. तर या ठिकाणी मी सुक्कं चिकन बनवणार आहे, त्याच्यामुळं
मी चिकन मसाला बनते, तर ह्याच मसाल्यामध्ये तुम्ही पिवळं सूप किंवा पाण्याचा वापर करून चिकनची रस्सा भाजी पण बनवू शकता. बराच वेळ वाटण परतल्यानंतर ना मस्त तेल सुटलंय, तुम्ही बघू शकताय. तर या ठिकाणी आपल्याला शिजवून घेतलेलं चिकन घालायचंय. तर चिकन आपण छान मसाल्यामध्ये मिक्स करूया. सूप अजून घालायचंय आपल्याला, आणि हे सूप पूर्ण आटेपर्यंत मंद आचेवर चिकन शिजवून घ्यायचंय थोडंसं अजून, म्हणजे पूर्ण चिकन मध्ये मसाले मुरतात. तर या ठिकाणी आपण हे पूर्ण सूप आटेपर्यंत एक 5 ते 10 मिनिटं मंद आचेवर अजून चिकन शिजवून घेणार आहे. तर या ठिकाणी आपण चिकन शिजवताना मीठ भरपूर वापरलं होतं, तर थोडंसं आपण मसाल्यांपुरतं मीठ घालून घेऊया. तर मीठ घातल्यानंतर ना परत एकदा आपण चिकन हलवून घेऊया आणि 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर छान उकळून घ्यायचंय. तर 5 मिनिटं छान उकळलंय आणि बऱ्यापैकी आपण सूप घातलेलं आटलेलं आहे. 7 ते 8 मिनिटं चिकन मसाला उकळल्यानंतर ना तुम्ही बघू शकताय, एकदम जबरदस्त दिसतोय आणि वास पण एवढा अप्रतिम सुटलाय. मी या ठिकाणी मोकळ्या वातावरणात बसले तरी पण एवढा सुटलाय. तुम्ही जर घरामध्ये बनवलं तर नक्कीच तुम्हाला घरातले रेसिपी विचारतील सगळे शेजारी पण. तर या ठिकाणी आपला हॉटेलला भारी पडेल असा चिकन मसाला खाण्यासाठी तयार आहे. वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. वाव, बघू शकताय तुम्ही किती जबरदस्त दिसतोय. तर हा चिकन मसाला तुम्ही चपाती, भाकरी, रोटी किंवा भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. तर आज आपण चुलीवर बनवलेला चिकन मसाला तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे शेतात बसून पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेले गावरान रेसिपीज पाहण्यासाठी रानातलं किचन या आपल्या चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.